आज सकाळची एक गोष्ट सांगते तुम्हाला. 5-10 मिनिटं बाहेरच राहू देत, ऐकलं का? जर का पाण्याची पातळी कमी झाली तर हालत खराब होणार. फुलं बघा किती देवासाठी निघाली. मोगरा आहे, जास्वंदी, गोंडा आणि गुलाब. चला देवपूजा करायची. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. सकाळचे वाजले आता 8:30 आणि झालं आहे बहुतेक काम बाहेरचं करून झालेलं आहे. म्हणजे जे ऊन पडायच्या आधी आपण करतो ना ते झाडांवर सगळं पाणी घालून झालेलं आहे. आता घरातलं करायचं आहे. कुणाल करतो आहे अभ्यास. कुणालचे बाबा गेले गावामध्ये, त्यांचं थोडंसं काम होतं म्हणून तिकडे गेले ते. भाग्या आणि शेरू दोघं पण झोपलेले आहेत. म्हणजे यावेळेस आहे ना ते झोपलेले असतात. मागच्या एका व्हिडिओमध्ये ना त्यांना मी दाखवलं नव्हतं. म्हणजे जेव्हा मी शूटिंग केलं ना तेव्हा ते झोपलेले होते सकाळच्या वेळेस. सकाळी ते 5-5:30च्या दरम्यान उठतात, थोडा वेळ खेळतात आणि मग त्यांचं खाऊन पिऊन झालं ना का मग ते पुन्हा झोपतात. असं त्यांचं रुटीन आहे. आता पण ते झोपलेले आहेत. थोड्या वेळाने परत उठतील. म्हणजे चपातीवर काय खायचं असेल ना, नाश्ता आम्ही जेव्हा करू ना तेव्हा पण ते दोघं पण आता उठतील. बघा मागे आता तुम्हाला दिसत असेल शेरू बघा झोपलेला दिसतंय. त्यांना बांधून ठेवावं लागतं. कारण काय होतं, आपण बघा जेव्हा पाणी वगैरे घालतो ना झाडांना त्यावेळी ते भरपूर त्रास देतात. त्रास म्हणजे काय करतात, ती माती जी असते ना ओली झालेली झाडांची ती जाऊन तिकडे उकरत बसतात आणि पूर्ण मग चिखलाने माखून देतात. दोघं पण तसेच करतात. आणि इतकी झाडं आहेत ना त्यांना पाणी घालायला तुम्हाला माहिती आहे बराच वेळ जातो. आणि पुन्हा ह्यांची गडबड, त्याच्यामुळे पाणी घालायच्या आधी ह्या दोघांना बांधून ठेवतो. आता हे झोपून उठले ना का त्यांना मग सोडणार मग आणि मग खेळत बसतात. मग दुपारच्या वेळेस असतात मग इकडे तिकडे हे करत. आणि त्यांना आता सवय झालेली आहे बांधायची. अगोदर थोडेसे कुरकुर करायचे पण आत्ता त्यांना सवय झाली ना त्याच्यामुळे त्यांना काही नाही, आता शांतपणे असतात ते. चला आता नाश्ता बनवायचा आहे. बघते आता विचार नाही केला अजून काय नाश्ता करायचं. रोजचं टेन्शन बाबा नाश्त्याचं. आज सकाळची एक गोष्ट सांगते तुम्हाला. सकाळी मी उठली ना 5:30-5:45च्या दरम्यान. आज जाग आली ती पक्ष्यांच्या आवाजाने. बरेच दिवस झाले पक्ष्यांचा आवाज गायब होता. म्हणजे आवाज यायचा पण खूप कमी प्रमाणात. आज इतकं सुंदर सकाळी सकाळी पक्ष्यांच्या आवाजाने जाग आली. म्हणजे मला असं वाटतं की त्यांना पण पावसाची चाहूल लागली असेल. 1-2 दिवसामध्ये मला वाटतं कदाचित पाऊस पडेल गावी. जर भरपूर पक्षी असे दिसले पण वेगवेगळ्या प्रकारचे. नाहीतर हल्ली गरमीमुळे ना ते पण गायब झाले होते. म्हणजे खूप कमी प्रमाणात पक्षी दिसत होते. तर तुम्ही जर का आधीचे जुने व्हिडिओ पाहिलात ना तर बघा किती पक्षी वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी वगैरे दिसायचे. त्यांचे आवाज सुंदर सुंदर ऐकू यायचे. तर हल्ली जरा गरमीमुळे प्रमाण कमी झालं होतं. पण आजपासून पुन्हा सुरुवात झालेली आहे. ही गोष्ट मी आज सकाळी सकाळी नोटीस केली. आता पण तुम्ही बघा किती छान छान आवाज येतात बॅकग्राऊंडला पक्ष्यांचे. हॉर्नबिल पक्षी पण दिसायचे पण खूप गायब झाले होते. हल्ली 2 दिवस झाले ते पण दिसायला लागलेत. म्हणजे गरमीमुळे त्यांना पण बघा भरपूर त्रास होतो आहे. मला वाटतं आता 1-2 दिवसामध्ये पाऊस पडायला पाहिजेच. कारण वातावरण तसं ना तयार होत चाललं आहे गावी. आणि ह्याची चाहूल मला वाटतं पक्ष्यांना आधी लागते. बघा तुम्ही आवाज घ्या. खूप वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी ना सकाळी मी बघितलेत आज. आपण जेव्हा शूटिंग करायला जातो ना तर ते पळून जातात. असं काही क्षणापुरते असतात पण खूप सुंदर सुंदर पक्षी बघायला मिळालेत मला असं. चला आता नाश्ता करून घेते आणि पुढचा आता विचार आहे आज मांडव वगैरे घालायचा. बघूया जमतं आहे का आपल्याला. आज करतात का उद्या करतात ते काय मला माहीत नाही. कारण कुणालचे बाबा मगाशी म्हणत होते मांडव घालायला सुरुवात करूया का. रोपं जे आपण बघा लावली होती ना तुम्हाला मी दाखवलं होतं मागच्या व्हिडिओमध्ये, ते छानपैकी तयार झालेत. आता मस्त अशी बोटभर झालेत. तुम्हाला मी दाखवते मस्त असे आलेले आहेत. आणि मिरचीची रोपं लावली ना ती पण आता बारीक बारीक आहे ना आताशी ती आलेली आहेत बाहेर. दाखवते तुम्हाला बघा तुम्ही. तर सगळ्यात आधी तुम्ही बाहेरचं वातावरण बघा. हे बघा आता तुमच्याशी बोलत होती तेव्हा कडकडीत असं ऊन पडलं होतं आणि त्या समोर डोंगरामध्ये बघा आता
ऊन सावली असं सगळं चालू आहे. आत्ता तुम्हाला मी दाखवते रोपं आपली. पाऊस पडतोय वाटतं आज, वारा सुटला आहे. ही बघा आपली रोपं सगळ्या ह्याच्यामध्ये आलेत. ऐकलं का, कुणालचे बाबा बघा आलेत सगळं. हे 2 ना आलेत दिसत आहेत बारीक बारीक. बघितलं, पाणी टाकायचं बाकी आहे. आणि ह्यात बघा हे मिरचीची रोपं लावलेत, ती पण असे बारीक बारीक दिसत आहेत आत्ताशी. आणि ते बघा पाणी टाकतात कुणालच्या बाबा. त्यांचा पाणी टाकायचा पंप तुटला आहे काल. तुटला का पडला हा बघा. बॉटलमध्ये हा स्प्रे करायला ठेवला होता, पण ते बॉटल वाऱ्याने पडली खाली आणि त्याचे तुकडे झालेत. हे काय आता उपयोग नाही याचा. ते बघावं ते रिपेअर करून होतंय काय, पण नाही होत आहे. हां आता हे झालं ना. तिकडे बाबाकडे जा, बाबाकडे जा. दोघांना ना आता लागले भूक. आत्ताच बघा ते उठले झोपून, तुमच्याशी बोलले आणि तेवढ्यात ते उठले. आणि त्यांना आता भूक लागले म्हणून ते घिरट्या खातात किचनमध्ये. अशा थोडा वेळ खेळायला पाहिजे. जा बाहेर जा. भाग्या चिडतो बघ कसा. त्यांना आता ना मी दहीने भातच देते ना. दही भात देऊ ना, चालेल ना. बसा खाली, मी देते. तिथं खाली बसा. खाली बसायचं मग येणार सगळ्यांना. भाग्या तिकडे बाबाकडे जा. हा माझा भाग्या गुड बॉय एकदम. हा माझा भाग्या ना मस्ती नाही करतो. हा ना लई मस्तीखोर बाबू आहे हा. हा बसा खाली. चला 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 चला. बघ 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 कसं चाललंय त्यांचं. पण थोडा वेळ त्यांना 5-10 मिनटं बाहेरच राहू देत. ऐकलं का, नाहीतर ना नाश्ता होईपर्यंत हैराण करतात लोक. इथे आता मी ना शिरा बनवते ह्या दोघांसाठी. मी मात्र आंबे खाणार आहे. ते बघा आंबे आणलेले आहेत कुणाच्या बाबा आता घेऊन आले. आणि भाग्या आणि शेरू यांच्याकडे दही आणि भात देते. दुसरं दही लावून ठेवलेलं आहे. असे जेव्हा कुणाच्या बाबा आले गावातून ना, तेव्हा ते माझ्याशी गप्पा मारत होते. तर बोलता बोलता त्यांनी पाण्याबद्दल विषय काढला आणि बोलले की पाण्याची पातळी आता कमी कमी होत चालले. म्हणजे घरात बघा आम्ही जे यूजला वापरतो ना पाणी, म्हणजे कपडे भांडी आंघोळीसाठी वगैरे पाणी लागतं ना, धरणाचं पाणी आम्ही वापरतो. आणि आता सध्या सगळं धरण ना सुकत चाललेलं आहे. चारी बाजूनी ना सगळं पाणी सुकत गेलं आहे. तुम्हाला मी दाखवीन जर का मी तिकडे गेली ना, आज जमतंय का कधी ते त्याप्रमाणे तुम्हाला मी दाखवीनच. अशी सगळी परिस्थिती आहे जिकडे तिकडे. आता आमच्याकडे कसं पाणी धरण आहे म्हणून पाणी आहे, ते सगळं मोटरवर टाकून ते कनेक्शन केलेलं आहे. आणि जर का पाण्याची पातळी कमी झाली तर हालत खराब होणार. जर का पाऊस नाही पडला तर प्यायचं पाणी आता आहे. आता मागच्या व्हिडिओमध्ये बघा तुम्हाला दाखवलं होतं की ग्रामपंचायतीने बोरिंग पाडून सोय केलेली आहे आणि वरपर्यंत आमचं पाणी आलेलं आहे. पण ते अजून कसं काम थोडंसं बाकी आहे. टाकी वगैरे बसवणार आहेत पाण्याची, म्हणजे टाकीवर सगळं आलेली आहे, पण ते कनेक्शन वगैरे करायचं बाकी आहे. ते आता बघू कधी करतात ते, पण होईल ते पण एक 4-5 दिवसामध्ये व्हायला पाहिजे. पण लवकरात लवकर पाऊस पडायला पाहिजे असं कुणालचे बाबा सांगत होते. तर पाण्यासाठी हालत खराब होऊन जाणार ही सर्व परिस्थिती आहे. आणि मला वाटतं जिकडे तिकडे सगळीकडे तेच चाललेलं आहे. काल पण ते सांगत होते, म्हणजे ते कसे न्यूज वगैरे बघतात त्याच्यामुळे त्यांना बरंच माहिती असते की मुंबईमध्ये पण पाण्यासाठी पण कपात चालू केलेली आहे असं काय म्हणत होते ते. गावच्या ठिकाणी पण हीच परिस्थिती आहे. पण आमच्याकडे ठीक आहे, थोडंसं आहे, धरण आहे बाजूला म्हणून जरा बाकीच्या पाण्याचं कसं होते सोय. आणि जरी पाणी आटलं काय झालं तरी पण आपण कसं तिकडे जाऊन आंघोळ वगैरे पण करू शकतो किंवा कपडा लत्ता हे सगळं आम्ही करू शकतो. असं पाणी जरी आटलं ना तरी पण एवढंच की आपल्याला घरी नाही करता येणार, आपल्याला तिकडे जावं लागणार. बघू आता संध्याकाळी विचार करते जायचं तिकडे. आता कुणाच्या कसे बाहेर गेलेत ना, ते आले ना मला वाटतं दुपारपर्यंत येतील ते. मग ते आले का बघूया, जमलं तर बघू जाऊन येईल मी आजच, नाही तर मग उद्याला जाईल. वेळ काढून जायला पाहिजे. पण दाखवेन तुम्हाला की नाही. मी सर्वांना सांगेन की पाणी सर्वांनी याचं जपून वापरा. आमच्याकडे मला भरपूर पाणी आहे तरी पण मी पाणी की नाही जपून वापरते. आता आमच्याकडे असं नळाचं बघा कनेक्शन केलेलं आहे, तरी पण असं नळाखाली हे सगळं भांडी वगैरे पण मी नळाखाली नाही धुवत. मी ते टब वगैरे लावूनच धुते भांडी, टबमध्ये पाणी घेऊन. त्याच्यामुळे कसं पाण्याचा वापर जरा कमी होतो. मग कपड्याचं जे पाणी असतं ना ते झाडांना वगैरे किंवा बाहेर अंगण वगैरे ते धुवायला त्याचा वापर करते. अशा प्रकारे सगळं पाण्याचं नियोजन आहे ना आम्ही केलेलं आहे. जितकं शक्य होईल तितकं आम्ही जपून पाणी वापरतो आणि वापरायलाच पाहिजे सर्वांनी. ही सगळी परिस्थिती आहे गावची, त्याच्यामुळे सर्वांनी पाणी जपून वापरा.
आज मी तुमच्याशी शेअर करणार आहे कडुनिंबाच्या पाल्याचा अजून एक उपयोग. तर इथे मी चुलीवरती बघा पाणी गरम करत ठेवलं आहे, त्यात टाकलेला आहे कडुनिंबाचा पाला आणि हे मी नेहमी करते. तुम्ही जर का जुने सबस्क्रायबर असाल तर तुम्हाला माहीत असेल आणि बऱ्याच वेळा मी शेअर पण केलेलं आहे, पण जर का नवीन असाल तर तुम्हाला नसेल माहिती, म्हणून पुन्हा मी सांगते. तर हे गरम पाणी मी आज वापरणार आहे कपडे भिजवण्यासाठी. तर इथे आमच्याकडे की नाही कुणाला गरमीचा खूप त्रास होतो, म्हणजे हा त्याला लहानपणापासूनच त्रास आहे. गरमी त्याला अजिबात सहन होत नाही आणि त्याच्यामुळे त्याला भरपूर घाम येतो आणि घाम आल्यामुळे मग ते कपड्यांना त्याच्या दुर्गंधी. दिवसातून 2-2 वेळा तो आंघोळ करतो, त्याच्यामुळे कपडे पण बरेच असतात धुवायला. तर आज म्हटलं काय करावं, म्हटलं इतकी कपड्यांना दुर्गंधी येते, तर कडुनिंबाच्या पाल्याचा प्रयोग म्हटलं करून बघावा आणि हा प्रयोग यशस्वी झाला आहे म्हणून मी तुमच्याशी शेअर करते ही गोष्ट. गरम केलेलं पाणी जे होतं ना ते 2 बालद्यांमध्ये मी अर्ध केलं, म्हणजे एका बालदीमध्ये साधारण कोमट आणि एका बालदीमध्ये जास्त गरम, अशा प्रकारे 2 भाग केल्यानंतर त्यात आपण जे काही डिटर्जंट जे काही आपण साबण वापरत असेल ना ते टाकलं आणि मग असे वेगवेगळ्या प्रकारे ते कपडे भिजत घातले. आणि हे कपडे मी जवळजवळ 2 ते 3 तास भिजत घालते, कारण तुम्हाला माहीत असेल गावच्या ठिकाणी माती बघा भरपूर असते, भरपूर कपड्यांना मातीवर असते, त्याच्यामुळे कपडे धुताना मला ही काळजी घ्यावीच लागते. कधीकधी खूपच कपडे जर का खराब असतील मातीचे तर मी हाताने पण धुते, नाहीतर मग मशीनचा वापर करते. कपडे भिजून झाल्यानंतर इथे मी पुन्हा किचनमध्ये आली आणि जेवणाची इथे तयारी केली. तर जेवण करता करता सुद्धा इतर कामं मध्ये चालू होते. चपात्या करून झाल्या, भाजी फोडणीला घातली आणि नंतर पुन्हा मी बाहेर आली आणि शेरू आणि वाघा यांचे जे कपडे म्हणजे त्यांना आंघोळ वगैरे बघा घातली जाते ना, ते कपडे त्यांचे आज मी धुवायला काढले होते. ते एका वेगळ्या बालदीमध्ये मी भिजत घातले आणि त्याचे पाय पुसणी जी आदल्या दिवशी मी धुतली होती पण ओली होती ती, कारण खूप जाड होते पाय पुसणी, ती मला उन्हात घालायची सुकत. आणि ते पुन्हा हॉलमध्ये एंट्री, म्हणजे ही जी कामं असतात ना छोटी मोठी दिवसभर चालू असतं, काही नाही काय चालू असतात. आता इथे मी कुणालच्या बघा बॅगा उचलते, 3 त्याच्या बॅगा आहेत. त्याला मी तेच सांगत होती, बाळा 3 बॅगा तू कशासाठी ठेवल्यात, म्हणजे एक त्याची ट्युशनला जायची बॅग आहे, एक त्याची लॅपटॉपची बॅग आहे आणि एक एक्स्ट्रा ज्या नोटबुक्स वगैरे आहेत त्यांनी काय जमा करून ठेवलेले ती एक बॅग, अशा त्या 3 बॅगा त्यांनी केलेल्या आहेत. आणि त्या बॅगा त्याच्या नेहमी सोफ्यावरती ठेवलेल्या असतात, म्हणजे कधी पण आपण म्हटलं ना सोफ्यावरती बसूया जरा 5 मिनटं, तर सोफा आमचा रिकामी नसतो, नेहमी त्या बॅगा असतात. तर तेच त्याला मी म्हणत होती, अरे बाळा म्हटलं त्या बॅगा एक साईडला कोपऱ्यात ठेवत जा अशी. आणि त्याला मी अशी फिक्स जागा पण दिलेली आहे की नाही तू ह्या ठिकाणी तुझ्या बॅगा ठेवत जा, पण नाही तो विसरतेपणी किंवा बोलतो ना ठेवतो तो, असा प्रकार आहे. आणि बॅगा ठेवून झाल्यानंतर त्याच ठिकाणी माझं लक्ष गेलं भिंतींकडे. बरेच दिवस झाले, म्हटलं बरेच दिवस म्हणजे मला वाटतं 8 दिवस झाले असतील घरातील जाळे पाडून, तर कुठे कुठे मला ना जाळे वगैरे असे दिसले आणि सगळीकडे मी चेक करून घेतलं. आता खिडक्या बघा ह्या मी लावते ना, तर खिडकीजवळ मला ते हे लावावे लागतात, काय बरूया म्हणूया स्टॉप, एक प्रकारचे स्टॉपर, म्हणजे ते वारा आला ना काही खिडक्या धाड आपटत राहतात, तर तेच मी लावत होती. आणि लावता लावता मनामध्ये विचार पण चालू होते की नाही आता पुन्हा साफसफाई, म्हणजेच डीप क्लिनिंग नाही पण जाळे वगैरे तरी पाडावे लागतील. आणि ते गावी की नाही लगेच जाळे होतात, म्हणजे तुम्ही आज साफ केलात आणि थोड्या वेळाने तुम्ही बघायला गेलात ना अगदी 1-2 तासांनी तरी पटकन ते जाळे तिकडे ना असे लागलेले असतात, म्हणजे काही पाखरं वगैरे बघा असतात ना भरपूर, त्याच्यामुळे. तर हे कसं माझं चालू असतं नेहमी, काही नाही काय छोटं मोठं काम हे चालूच असतं. तेवढ्यात मला आवाज आला वाघे आणि शेरू यांचा मस्ती करण्याचा, म्हणून मग मी किचनमध्ये गेले, त्यांना थोडासा दम दिला आणि मग त्यांना मला वाटतं त्यांना मी हे केलं वाटतं बाहेर पाठवलं खेळायला. आणि नंतर मी पुन्हा किचनमध्ये आले आणि जेवण करून झाल्यानंतर जी भांडी झाली होती ती घासून घेतली, म्हणजे सकाळी नाश्ता करून झाल्यानंतर एकदा भांडी घासली होती, पुन्हा जेवण करून झाल्यानंतर दुसऱ्यांदा भांडी घासली आणि पुन्हा तिसऱ्यांदा भांडी होण्यावरती आपली जेवण झाल्यानंतर.
अशी भरपूर भांडी जर का जमा करून ठेवली बेसिनमध्ये की नंतरला ते एकत्र बघितली ना साचलेली कामं खूप असं बघूनच टेन्शन येतं. त्याच्यामुळे अशी थोडी थोडी भांडी जमा झाली ना की घासून घेते, बरं पडतं मग. आणि ती मी घासून झाल्यानंतर ओट्यावरच अशी उपडी घालून ठेवली. म्हणजे टोपली बघा नव्हती, तुम्हाला दिसते टोपली नाही घेतलेली, म्हणजे पटकन ना एक 10-15 मिनटामध्ये सुकून जातात. लगेच म्हटलं लावता पण येतील. सध्या मी बाहेरचं काम म्हणजेच झाडांचं काम खूप मिस करते. म्हणजे अगदी आमची तयारी चाललेली आहे, म्हणजे शेण वगैरे सर्व आम्ही आणून ठेवले, राख वगैरे सर्व जमा करून ठेवलेली आहे. पण उन्हामुळे काहीच करू शकत नाही. कधी एकदा पाऊस पडतोय आणि कधी आपली झाडं म्हणजे आपली बाग जी आहे ना ती अशी व्यवस्थित सर्व करायचं आहे. ह्याचं सर्व आमचं ना नियोजन चाललेलं असतं, कुणालचे बाबा आणि माझं. पण काय करावं, उन्हामुळे आपल्याला ते शक्य नाही आहे. कारण 8:30-9 वाजले की कडाक्याचं ऊन असतं आणि हे ऊन संध्याकाळी 6 वाजेपर्यंत असतं. त्याच्यामुळे नाईलाजाने आम्हाला घरातच राहावं लागतं आहे. म्हणून आजच्या वेळेमध्ये बघा तुमच्याशी सगळं मी घरातल्या गोष्टी शेअर केलेल्या आहेत. पण लवकरच पाऊस पडू दे आणि आपल्या बागेचं काम, आपल्या आवडीचं काम पुन्हा चालू होऊ देत, अशी खरोखर अगदी मनापासूनची इच्छा आहे आमची. आणि लवकरात लवकर पाऊस पडेलच. लागला हे बघा, हे आमच्याकडे कसे तिघजण पडलेत बघा. हा इथे खाली शेरू, हा इथे वाघ्या आणि तो बघा तो एक तिथं कुणाल. हां, तिघांना पण जेवायला हवंय. ए चला उठा, चला कुणाल चल उठ. हां, आणि जेवण तुम्हाला दाखवते. हा सलाड आहे ना कुणालने बनवला आहे, मग अशा त्यांनी कापून ठेवलं. मी जेव्हा बाहेर काम करत होते तेव्हा. काकडी, टोमॅटो आणि कांदा. आज वांगा, बटाटा आणि काय बरं जवळा टाकला आहे आणि त्याची भाजी केली. थोडीशी जास्त केली संध्याकाळला पण. आणि ह्यात आहेत चपात्या आणि हे रात्रीची मसूरची आमटी आहे थोडीशी, बस. आज भात नाही केलेला आहे. तर ह्या तिघांना जेवायला देते. तर कुणाल तुला वाढू, ह्या दोघांना पण देते जेवायला. तर कुणालचे बाबा अजून काही आले नाही आहेत. ते आज गेलेत ओरसला. तुम्हाला मगाशी म्हणेल ना बाहेर गेलेत ते, तर ओरसला गेलेत ते आणि बाईकवरनं गेलेत. त्यांची गाडी बघा बाहेर आहे उभी. ते गावातले आमचे एक आहेत ना, त्यांच्या आई हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे, त्यांच्यासोबत गेले. आता किती वाजता येतील काय माहीत नाही, कारण फोन काय लागत नाही आहे. रेंजचा पण प्रॉब्लेम असतो ना, त्याच्यामुळे ह्या तिघांना जेवायला देते. बघते थोड्या वेळ जर का फोन लागला तर ठीक आहे, नाही तर मी पण जेवून घेते मग. चला मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ मी आता इथेच संपवते. आवडला असेल तुम्हाला तर जरूर लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.